तर नमस्कार मित्रांनो, आत्ता रात्रीचे किती वाजलेत रे? हे साधारण वाजले किती? पाटीरो पाटी पुढे. हां, तर रात्रीचे वाजले आहेत आता 10:30 वाजलेत आणि आम्ही आता इला सड्यावर तोरणा लावूसाठी लायटिंग करूसाठी इला आणि जालर वगैरे लावची होती सकाळी रवलेली, त्यामुळे इलाव. आणि आता चालला अजू आणि मी चालला डोनीक पाणी आणू, होय ना रे? तर पाणी आणूसाठी चालला आणि बाकीचे तय देवळाकडे आहेत सगळे, शेशी वगैरे देवळाकडे आहेत. तर चला, रात्रीचा काम नाईट आणि उद्या पूजा असल्या कारणानं आज सगळं काम करून उद्या मोकळा करणार. तरी पण थोडा पूजा वगैरे बांधायची उद्या. तर चला आधी डोनीक जाऊया पाणी या. पिऊचा पाणी नव्हता त्यामुळे चालला आता डोनीक. बघा काळो बघा काय तो, आणि एवढ्या लांब येऊचा लागतं आमका पाणी यासाठी. चल लाग पुढे आता. आणि अजय देवगण पाटी बघा कळशी बिळशी घेऊन चाललो रात्रीचो. हय बर तू आधी कळशी. तरी बघा आपण रात्रीचे पाणी भरू गेला. बॅटरी पडत दू आधी कळशी. तर मित्रांनो, ही आपली डोनी या, बघितलं असाल बऱ्याच व्हिडिओत, बऱ्याच म्हणजे असतली. हा, तर आता पाणी भरणार. पिऊसाठी पाणी नव्हता त्यामुळे खाली येऊचा लागला. कळशी रिकामे होते सगळे, तर कळशी घेऊन इला आणि बाकीचे लायटिंग करतात. आणि उसळ पावचं प्लॅनिंग आहे, होय ना रे? पाव गावले पाव होत एक दिया खाऊ दू पाव थोडेसे होत गावले आहो 7-8 जण खाऊया मस्तपैकी. बघा, तर ह्यो असो कार्यक्रम करूचो लागता लाईट नसल्या कारणान. तर चला आता कॅमेरा काय घेऊ जमणार नाही कारण कळशी डोक्याला बॅटरी एका हातात त्यामुळे लपडा. चला तर मग आता देवळाकडे भेटूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही लाईटिंग करतो आणि लाईटमनकडे शेशी पाटील तिकडे आहेत आमचे. आणि रात्रीची लाईट चालू आहे. व लाईट नाही, बॅटरी चालू आहे. हो बॅटरी मारून मी केलंय काय त्या प्रकारे अभिवादन करून माझ्या ठिकाणी लाईटीचं काम चालू आहे. माझे जोडीवाले शशिकांत पाटील तोरणाचे शेडे जोडत आहेत. आणि त्यांचे परम मित्र खुशवंत मिस्त्री आणि स्वप्नील पवार त्यांना साथ देणारे ढोलकी पट्टू शशिकांत पाटील. आमचे जवळचे मित्र रे दिसत नाही रे. कॅमेरामॅन मुकेश गाडी यांचं हार्दिक स्वागत. हा, चाय ये पंकज, चाय कर. मी चाय नाही कधी आयुष्यात केलं अजूनपर्यंत. भात बीत बाकी करतोय मी, चाय नाही करी. चाय सोडून का भजी कसली करतात भजी आणि कसली भजी ते भजी नाही मी अजून केलं. भजी करतात माका चाय नाही येत, चायच येत नाही माका करू. भजी आणि काय वडे बाकी तू काय पण सांग, ता मी एक नंबर करी. भज्याचा तो मेलो रे, कशा कानला रडा. दिसत दिगंबरा हे पेटवत कोण तो गॅस पेटवता काय? हे गॅस पेटवतं काय? मला काय करता याला महिला होय तोरणावर लावता फुटला असं किती नाही तर का. तू काय केलं गॅस यावेळेस भरलेला असा वाटला असता. तकडे नको भरलेला याक तर सगळं सारख्या वाया. मग घे बाबा मापात, आता अकडेच घे. नाही ते का हाणू नको. लहान पोरांका मी लहान पोरांका हाणू नको म्हणून तुका सांगलं.
कळला कसे तो ढोल वाजू घेतले झालं ना उतरा आता खाली शेडे काय त्याचे त्या बघा आता हे शिडी लावूक सांग काय करत त्याचं वळणार आणि माझ्या बॅटरीचं कुळक्ष केलं निकारो केलं ही ते का लावूच अजून काय म्हणली मेल्याच्या पायावर पडली उसळ ती बघ चाय हवी चाय नाही तर मजा नाही बाकीचा राहून देत काय तर. मग ये ना तू ये एखाद्या माहित नसलं तर सरळ सांगा काय ही चाय पावडर जास्त टाकायची नाही थोडीशी टाकायची माका जरी माहीत चाय करू घेत नसली तरी माका माहिती आहे साधारण ह्यो सांगता जे पावडर जास्त टाकायची आणि साखर कमी टोप राहता काय नाही रवत आहे ते टोप ए होते उचल चल उतर मॉप झाला आई गे नाही बापा चाय ढवळूक डावल दिलं की काय रे सांगणार हा मी पाणी जाता शेज घे खैसून धरून बांधान आणलं ह्यो. पाणी वत्ता डावला बुतुरा दी उसळीत किरम हेने टाकले अद्रक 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 वाली या परसे ते डावलन डवर रे तो काय कांदे कोरू किलो हा की कामा कसली करता तो आमकाच मगात पासून सांगान हैराण झालो अशी झालर लावणी कशी झालर त्याच्यात काढले नीर काय रे स्वप्न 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 बघतात ते चाय उकळतात बघ पावडर वर इली उसळीचा वास मारणाच येता भारीच काप तू कांदो काप चुरी धार नाही कोणतरी धार नाही का बोट कापून बघ रक्त येतात रक्त येला तर धार तुझं कापून बघूया काप काप ना बदलली सूर्य म्हणता धार ना एवढं कांदो काय केने कापलं हा, खाली बस हातावर जो जो गाराना घालता कोणाला ती काढली रे एका रोग येऊन दे आपणा घेतल्याने मरा म्हणालो कांद्याचा आकडे देवा हे तकडे कांद्याचे हे वा म्हणजे ते पाव येत येतात हे आता नाही ना तुका काय पडले आमका दाट वया स्वप्नाक घेऊन दे कांदो कर रे परशा कांदो कर आमचीच नाही ना लिंबिनीचे काढल्यानं लिंबा अशी एवढीशी लिंबा हो काय बघलं एवढी हो दुधा बनवू का मारणाची गरम मिळेल तांडे होता रे होत काही जरा होत आज सगळे घालतले की खाऊन दे रे आठ दिवस नाही पिशवीवर होत ना पिशवीवर घेतो बस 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 खाण्याबद्दल काय नाही वाद नाही आम्ही पण तेव्हा या सगळं खाऊसाठी चाललं ना पाव हिशोबातच खाऊचे ना पावांचा हिशोबातच दोन दोन मोठी डान्स मार काय विकास का तू अरे सपवता टाकू नको बाय सपव तू रेडो खाऊन दे हे काय का खा तू याच्यात एक खाणारा माणूस कोणतरी हो गणेशच पडतो बघा आवडत आता आणू कवे म्हणजे हाणला तरी त्या का नाव ठेवता यो बारीक शेवा नको मी तुका सांगित होते भजी काढ म्हणून होय हय होता सगळा दिलो पीठ काय रे ए आपल्या
बंद करून तरी परत पुढच्या टायमाक भजी आता चालू कर कधी? गॅस. आता काढ भजी एकदा काढूया काय पाहिजे कांद्याची उद्या ग उद्या ना ह्या काढूच्या टायमा पेटव. काढूचा काय लगेच आहे ना मार. हा. तू भजी करीत जेवण करीत असलंस तर काढू कीर्तन सांगलेलं आहे ना तू बिंदू उठले ना, जेवण करू. हा. आपण केलं ना करणार यंदा पकवून आहे मग घेऊन दी दी जराशी दी होय. पकडे घेऊया आता. तू खाऊया होऊया मग होऊया तू खाऊया 1 2 3 4 5 6 तुम्ही आलो रे. अरे ती बाहेर येता बाहेर कशी ती सारखी दोघांचा ह्या करता आता कसा होय रे जरासा पिळू का पेल्यात पी दे लिंबू पिळूया पीळ चाय वाढणं बरं लागलं चाय थंड झाली आंबट मेरच आंबटच झाली ती पटकी जेवण मोफत पिळू पटकी येऊन दे नादाक लागा ना घेन की वत आणि तिघी हॅलो चायच नाही ती का चाय मापात केली काय अंदाज होतो तो आमचा साखर बिकर पावडर पण तू साखर पावडर बरोबर घालतं मापात हा पावडर तुम्ही डावला मी सांगायला आमचं कसं काय माप आता बरोबर. अरे मीठ ना आता सकाळी केलंय ना दुपारी जेवण तसं आम्ही- मीठ नसतं आमचा पद्धतशीरच हय केल्याने ती पण आहे हय केल्याने अरे यांका मीठ म्हणजे यांका डाळीतला मीठच समजत नाही म्हणजे हा ते बाबा सांगतात बसलेत बघा कसे उद्या परत डबल व्हायचा तुमका जागरा ना असं चाय तू लागतं तुमका म्हणजे तू का नाही नाही ही मोपा याचा तोंड आहे उद्या दुसरा तो माका विचार. तरी झाली असती तो ऍडजस्ट केले असता त्याचे बुवांचा अर्धा जाताला तेव्हा तो घेतो लोक बुवांचं साधारण वाजपेयी 1 वाजले तोच आहे. होय ना रे तुमका जागरण होता म्हणजे ह्याचा जागरण नव्हता वराड असतो तो नाही येऊचो हा. तास सांगतोय मी तो झोपतो घराकडे येतो रे तो अशा प्रकारे लाइटिंग करून झालेली आहे ही ट्यूबलाइट लावली आहे ना कडे हे चल लॉक चावी खरा की बाबा लगातलं लॉक बाहेर काय नाही राहुला काय नाही हां चल किती वाजले 1:30 वाजलो कल तरी मला लवकर इल्लेला आज काल 9:30 वाजता येईला काल 9:30 वाजता येईला आम्ही उशीर केलो की तू केलं वरची तोरणा भारी वाटणार उद्या दिसतली ती आज काय दिसणार नाही लोक चांदण्यांचा फोटो मारता काय रे तर अशा प्रकारे रात्रीचं काम करून झालेला आता बाकीची फक्त उद्या पूजा बांधाचं काम रवलेला फक्त आणि काय गँगा बघा कल 1 वाजलो आज 1 वाजलो आज 1 वाजलो काल आग घालूक लागलो आता उद्या 5 वाजणार हां आता कसा करायचा असं तर केव्हा करीन बरे पण लवकर घातलं असतं तर लवकर दूध बनवणार होतो काका येऊन घाल त्याला की काय मी दगड येत काय सांगू नको येत पण हो काय खरा सांगू नको